Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. मी ह्या देवस्थानाचे आमचे पहिली मूळ घर हांगा आसपावड्या मांद्रे ह्या देवस्थानाचे जमनीन आसले. आता आम्ही वयर घर बांधलेले आहा. पयलीं हे सगळे देवस्थानाचे उत्सव हे आमचे कडल्यान जाताले आणि ही जी 5 दिसाची सेवा आसली पयलीं आमी ह्या 5 दीस पयलीं जे दसरो तो पुनव पर्यंत हांगा किर्तनां जातली. पूण ह्या वर्सा कोरोना लागून ती जावंक ना आणि हो जो वार्षिक पद्धती प्रमाणे जो पुनवेचो प्रोग्राम आसा तो प्रोग्राम ह्या वर्सा ठरावीक लोकां पुरतोच दवरलेलो आसा. जे कोण स्थानीक तेंचे महाजन जे आसतले तेंचो कोण प्रमुख आसतलो ताकाच प्रसाद आनी कोल दिवपाचो ह्या अध्यक्षान कोणी ठरयिल्लो आसा. तशें ते घडटले आणि जे वार्षिक पद्धती प्रमाणे जे पुनः तरंगां भायर काडपाची ते सगळे प्रोग्राम ह्या देवस्थान कमिटीन ठरयिल्ले आहात. ताका लागून आमी हे गांवचे लोक सगळे आमचे वाड्या वयले स्थानीक लोक हे पुनवेच्या उत्सवाक हांगा हजर जाल्ले आहात आणि हो पुनवेचो उत्सव हो बरे रितीन जावचो अशी आमची इच्छा. बाबा म्हाका सांग आतां न्हू कितें कोरोनाच्या काळा खातीर आमी खंय तरी कमी लोकांक घेवन करता आमी. हेच्या पयलीं खंय केन्ना जाल्लें कितें हेच्या पयलीं म्हणजे केन्ना अशें? हेच्या पयलीं खूब वर्सां पयलीं खंय देवी म्हणून रोग येयल्लो आणि तो भगवती सप्तेश्वरा कडेन एक सप्ताक चालू जालो आणि त्या सप्ताकाच्यान सगळे ह्या रोगराई ही ना जाल्ली. ताका लागून तो भगवतीचो जो सप्ताक हो आतां कार्तिकी एकादशीक जातलो तो त्या काळा पासून चालू जाल्लो. तसोच हो पयले फावट हे कोरोनाक लागून हे सगळे देवस्थानाचे जे थोडे थोडे प्रोग्राम आसले ते लोकांनी कट ऑफ केले आणि तरी ह्या देवस्थान कमिटीन आपल्या इच्छे प्रमाणे जो वार्षिक जो पद्धती आहा त्यो करून घेवपाचे कमिटीन अध्यक्षान ठरयले. म्हणून हे ठरावीक काळात लोकांक आमच्या देवस्थान कमिटीन जो वार्षिक प्रोग्राम आसा तो करपाचो तेंच्यांनी संकल्प केला. नमस्कार, मी संतोष प्रभू श्री देवी भूमिका रेवणनाथ पंचायत मांद्रे आस्कावाडा इथला अटर्नी आहे. दरवर्षी आमच्याकडे दसरोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो, पण यावर्षी कोरोनाच्या संकटामुळे आम्हाला काही मर्यादितच फक्त विधी करावे लागले. दरवर्षी आमच्याकडे दसऱ्याला भूमिकाच्या मंदिरातून रवळनाथाच्या मंदिरामध्ये आम्ही तरंग आणतो आणि 8 दिवसाकरता आमच्याकडे भजन कीर्तन नवचंडी उत्सव सप्तशती पाठ असे विधी होत असतात. पण या कोरोनाच्या संकटामुळे आम्हाला यावेळेला या कार्यक्रमामध्ये बदल करावे लागले आणि जेवढे अत्यावश्यक विधी आणि धार्मिक विधी जेवढे आहेत तेवढेच आम्ही फक्त यावर्षी पूर्तता करत आहोत. आज कोजागिरी पौर्णिमेची रात्र आहे. आजच्या दिवशी फक्त आम्ही कौल प्रसादाचा तात्पुरतं अगदी कमी स्वरूपात कमी लोकसंख्येमध्ये हा कार्यक्रम उरकून आजचा कार्यक्रम आज वेळेतच संपून ज्या त्या महाजनांना तशी सूचना दिलेली आहे की कमी गर्दीमध्येच हा कार्यक्रम उरकावा म्हणून. ओटी वगैरे किंवा बाकीचे काय पूजा वगैरे असेल नाही, इतर फक्त धार्मिक विधींनाच आम्ही प्राधान्य दिले. बाकी इतर गर्दी करणारे कोणत्याही गोष्टी आम्ही करत नाही. ओके.